कॉमेडियन गौरव कपूरच्या लाल हाड या शो मध्ये कुणाल कामरा सहभागी झाला होता। यावेळी कुणालनं महाभारतासंदर्भात एक मत व्यक्त केलं। त्यावरून कुणाल कामराला ट्रोल केलं जाते। त्यावर त्यानं पोस्ट लिहत पुन्हा एकदा मला शिव्या देऊ शकता असंही म्हटलेलं आहे। कुणाल कामरा म्हणाला, इतिहास आपल्याला काय घडतं ते आपण कुठल्या गोष्टींच्या आधी सिद्ध करू शकतो ते सांगतं। पौराणिक कथा आपल्याला हे सांगतात की सर्वोत्तम लोकांचा विश्वास नेमका कशावर होता, त्यांना कशाची भीती वाटत होती, नेमकी त्यांची आशा काय होती, त्यांची परिपूर्ण आयुष्याची कल्पना होती, त्यांच्या सगळ्या संकल्पना हे सांगत होत्या। इतिहास आणि पुराण कथा वेगवेगळ्या असतात। पुराण कथा म्हणजे इतिहास नाही। महाभारतासंदर्भात मला हेच वाटतं की ती पुराण कथा आहे, इतिहास नाही। मी हेच म्हटलं होतं, हे माझं मत आहे। आता तुम्ही मला शिव्या देऊ शकता असं कुणाल कामरानं म्हटलंय।